स्पोर्ट्समैन निहाल काजी फहद दलवी नदीम शेख अयाज मेमन अबुलैस विद गो ईस्ट और वेस्ट बाली इज द बेस्ट अल्ताफ बाली So play begin now. Three umpires on the field, and you are watching MP Trophy 2017 Grand Finale between Ahmed Fakki Fam Team Pioneer and Pandurang Dharma Patil Fam Team Dhanesh Kukse. The brothers don Baladhya Sangamadil Samna, Bivandi don Matabbar Sangamadil Ha Antim Samna. पांडुरंग धर्मा पाटील फॅम टीम धनेश इलेवन संघ कर्णधार अजय भोईर याने नाणेफेक जिंकून फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. अहमद फकी फॅम टीम पायनियर स्पोर्ट्स संघाला क्षेत्ररक्षण करण्यासाठी आमंत्रित केलेला आहे. बिग मॅच, दोन मातब्बर संघामधील सामना. क्षेत्ररक्षण लावण्यासाठी पायनियर स्पोर्ट्स संघाचे कर्णधार आपल्या सहकाऱ्यांसोबत, आणि जेव्हा सामन्याला सुरुवात होईल तेव्हा सुरुवात करणार आहेत माझे सहकारी समालोचक व्हॉइस ऑफ ठाणे, ठाणे जिल्ह्याचा बुलंदाबाद, माझे परम मित्र सिद्दीक भाबे. थँक्यू कावले सर, अँड वेलकम ऑल ऑफ यू वेर एव्हर यू आर. दोज आर वॉचिंग ऑन डॅन चॅनल, दोज आर वॉचिंग ऑन एस एम पी, दोज आर वॉचिंग ऑन ट्रिपल एस, अँड दोज आर वॉचिंग ऑन यूट्यूब. फ्रॉम दी बी सी ए चेअरमॅन अँड फोकसमॅन ऑफ एम पी ट्रॉफी 2017 योगेश भोईर, शेलू मातावाल and Maratha Punjabi Sports. The grand finale, toss won by Dhanesh Kukse and they decided to bat first. Three umpires on the ground. Pioneer ready to bowl now, and shortly the openers of Dhanesh on the field. Dhanesh Eleven sangane apli salami jodi maidanat geleli aahe maidanat. Yes, two openers on the ground, Kumar and Jayesh Patil. In this tournament, Dhanesh Eleven changed their strategy, sending Jayesh Patil open the inning with Kumar Tumar. It's going to be Usama open the bowling attack. Previous two match yesterday night, he claimed four wickets. In evening, he claimed four wickets. So far, Usama claimed 10 wickets in MP Trophy 2017. Highest wicket taker in City Pool. Usama so far claimed 10 wickets. Place Pavilion ke samne se hat jana hai, sirf Altaf Bali wahan pe baithenge, please. Sirf Altaf Bali. Ani Vazula ji, ubhe tyane vinanti hai. Camera ji, tyane apan prekshak gallery mein jaun basaycha hai. Yes, Ajmal Nasikkar, Altaf Bali wahan rahenge. Back to cricket now. Usama, who is the highest wicket taker so far in City Pool in MP Trophy 2017. Usama. Facing him, Kumar. One of the classic classic stroke player Kumar, but in previous match Kumar gets three lives. And we watch Usama turn from Mundurayan, right arm round wicket to Kumar. First ball goes his back foot, cuts straight to Azhar Ansari, straight to point, and with the stroke batsman through for one. चांगला फटका खेळलो त्या कव्हरच्या दिशेने, पहिल्याच चेंडूवर खातं उघडतोय कुमार. सो कुमार ऑफ द मार्क, धनेश कुकसे वन फॉर नो विकेट. नाणेफेक जिंकल्यानंतर फलंदाजीला प्रारंभ केलेला आहे धनेश इलेवन कुकसे संघाने. नाव जयेश पाटील ऑन स्ट्राईक इन आफ्टरनून. जयेश इज आउट फॉर सेवन इन
against Mahindra. He is out for 6, but class is permanent. And in this season, Jayesh Patil 7 times made more than 30 runs. What an inning he played in MJ Trophy. Mandatory power play, pahila shatak, yashtirakshak, Ramiz Ray yashtibasun dur. Short third man, short cover, short extra cover, mid-off, mid-on. Ek short square leg, Danish. Usama, charging from underhand, up to the wicket now. Best ball to Jayesh is in here, and Jayesh is out. Once more Jayesh, sit back to the pavilion, and this is a not a good tournament for Jayesh Patil. 3 matches, he made only 30 runs. Prize wicket claimed by Usama and Pioneer. Midwicket clear karnacha prayatna matra chapal kshetrarakshak Majid Bobade tya thikani sajja hota ani tyane baghitlele aahe pahilich mahatvapurna safalta aapla sanghala milun detoy. Yes, we for victory in Niyal Kazi celebration there with Fahad Dalvi. I think not a right choice from the great batsman Jayesh Patil. We from the off stump, ball is keeping low and he tried to pull it. Short arm pull in the air straight to Majid Bobade, deep square leg. Absolutely true. कारण दोनों क्षेत्ररक्षक सीमा रेषेवर आहेत आणि जर फटका खेळलेला आहे तो बरोबर अगदी जो बस स्क्वेअर लेग आणि मिडविकेटच्या मध्ये माजीद बोबडे सज्ज होता आणि त्याने कुठल्याही प्रकारची चूक केलेली नाहीये. यस, न्यू बॅट्समॅन इन अजय पहिर हु मेड 27 रन्स अगेन्स्ट महिंद्रा एस्पोर्ट. ही वॉज द मॅन ऑफ द मॅच. अगदी बरोबर, एक किल्ला लढवला होता कारण एका बाजूने पतळ चालू होती आणि एका बाजूने बाजू लावून ठेवली होती अजय भोईरेने. यस, इज द कम्प्लीट टेक्निक बॅट्समॅन इन तालुका क्रिकेट अजय भोईर, वन ऑफ द गुड टेम्परामेंट बॅट्समॅन फेसिंग ओसामा. ओसामा रिच इज बॉलिंग मार्क, टर्न फ्रॉम मुंडोरा एंड लॉंग ऑफ लॅग क्षेत्ररक्षक जातोय आणि एक क्षेत्ररक्षक जर आपण बघितलं तर डीप मिड विकेट माजीद बोबडे. यस, आणि पाईक वाइड ऑफ लॉन्ग ऑफ लाय. पायनियर चेंज द फिल्डिंग नाव फॉर अजय भोईर हु इज अ क्लास स्ट्रोक प्लेयर. ओसामा बॉस टू अजय, इट्स इन द एयर, माजिद अंडर इट, यस इज आउट. सेट बैक टू द पवेलियन फॉर डक. क्या हो रहा है, बैक टू बैक दूसरा धक्का, दे धक्का. हैव अ लुक एट दैट वंस मोर अराउंड द ऑफ स्टंप, नॉट अ राइट चॉइस फ्रॉम द बैट्समैन एंड फाइनली माजिद टेकन अ वेरी गुड कैच. सो 2 विकेट्स हैज गॉन नाउ, 1 फॉर द लॉस ऑफ 2 विकेट धनेश कुक से. अडचण झाले संघ, बैक टू बैक दुसरा धक्का बसलेला आहे आणि माजिद याने बैक टू बैक दुसरा झेल घेतलेला आहे आणि आपल्या संघासाठी चांगली कामगिरी होते. उत्कृष्ट गोलंदाजी पहिल्या षटकामध्ये आणि ओसामा विकेट टेकर जो गोलंदाज आहे त्याने मात्र सुरुवात चांगली करून दिलेली आहे. सो फार ओसामा क्लेम 12 विकेट्स, दॅट द सपोर्टर्स ऑफ पायनियर. 1 फॉर द लॉस ऑफ 2 विकेट, न्यू बॅट्समॅन इन. मनोज पाटील उर्फ सांगा, this is the interesting sending from the captain of Dhanesh. Sangha played a superb knock in Pimpal Nair in the mega finale. Usama boy this time upon the face of the bat, guide dash ball equally stopped by Rushi Patel at deep gully and with the stop batsman through for 1. So Kumar moves up to 2 and Dhanesh Kukse 2 for the loss of 2 important wicket. Wonder boy of Jayesh Patil अगदी बरोबर, एक चांगली गोलंदाजी पहिल्या षटकामध्ये अप्रतिम गोलंदाजी करतोय. या स्पर्धेमध्ये ओसामाने अतिशय उत्कृष्ट गोलंदाजी केली, एका सामन्यामध्ये उत्कृष्ट फलंदाजी, जे 4 षटकार मारले होते ते निर्णायक ठरले होते, अष्टपैलू कामगिरी केली होती. ओसामा रिच इज बॉलिंग मार्क, टर्न फ्रॉम मुंडोरा एंड to Manoj Patel, is out caught behind. What a delivery
Usama delighted, Pioneer delighted, Dinesh in all kind of trouble, lose the third wicket. सपोर्टर्स रिप्ले मध्ये आपण पाहूया. अप्रतिम चेडू खाली राहतोय, बॅटला स्पर्श करून हा विसावतोय रमेशच्या हातात. स्लाइटली लेट आउट स्विंगर एंड बॉल इज कीपिंग लो. शुभा धुमाल वडाना फंटास्टिक जॉब एज फॉर इन कॉमेंट्री एंड स्कोरिंग ऑल्सो. 13 विकेट सो फार क्लेम बाय ओसामा इन एमपी ट्रॉफी 2017. वॉट अ शेकी स्टार्ट हियर by Dinesh Shaleman. Now new batsman in Shekhar Dalvi, who made half century in Mapoli cricket dhamaka, 67 runs. This is the very sensational start from Usama. Claimed 3 wickets so far in previous 5 balls. There is a packed crowd. I think the wicket of Jayesh Patil build up the pressure on Dinesh, then unnecessary stroke played by Ajay Bhuir, and then sending Manoj Patil or Sangha, who played a wide half volley. Teen farandaz baat kelet Usama ne. This is the outstanding over from Usama so far. Usama to Shekhar Dalvi. 2 for the loss of 3 wicket. Up to the wicket now. Goes to Shekhar. And there is a yes. Shekhar is out copying. What a error from Usama. And Usama claimed the hat-trick. मध्ये कशा प्रकारे अप्रतिम पडल्यानंतर बाउन्स झाला होता, डिफेन्स करण्याचा स्लाइस करण्याचा प्रयत्न होता, स्टीअर करण्याचा प्रयत्न, आणि रमेश दरेस यांनी कुठल्या प्रकारची चूक केली नाही आणि सेलिब्रेशन. लेकिन जब से धनेश शेलमन क्रिकेट में आई है, मैं समझता हूं पहली मर्तबा मैं देख रहा हूं कि पहले ओवर में उनके 4 विकेट गिरे जब से भिवंडी क्रिकेट में आई है. मित्र म्हणजे की बेस्ट बॉलिंग फिगर झालेला आहे सिटी क्रिकेट मधलं ओसामायचं. दोन धावा देऊन 4 फलंदाज तंबूचा रस्ता दाखवलाय. बेस्ट बॉलिंग फिगर, बेस्ट ओवर, और हॅट्रिक करणे वाले वो दुसरे गेंदबाज बने सिटी क्रिकेट में. 14 विकेट अब तक उन्होंने चटकाए हैं, जबकि 14 ही विकेट चटकाए थे एनसीपी कप में ऋषि पटेल ने. अनबिलीवेबल, कोई सोच भी नहीं सकता कि धनेश कुक से, जिनका परफॉर्मेंस पूरे स्पर्धा में लाजवाब रहा था, इस तरह की शुरुआत देंगे. अगदी बरोबर, 4-2 ही कधी इतकी दयनीय अवस्था झाली नसेल धनेश शेलवन संघाची. और चारों बैट्समैन शून्य पे आउट हुए. हालांकि भिवंडी क्रिकेट का जो रिकॉर्ड है वो मेयर कप 2008 में बना था, जब मौली स्पोर्ट्स के 8 बैट्समैन शून्य पे आउट हुए थे सेमीफाइनल मुकाबले में रॉयल निजामपुरा के सामने. चारी पर्यंत शून्यावर बाद दिलाय सुरुवातीला वंडर बॉय भिवंडी जयेश, त्यानंतर अजय भुईर, त्यानंतर मनोज सांगा, त्यानंतर शेखर. अल्ताफ बाली को दिखाया जा रहा है वहां पर गेंदबाजी के लिए. चिलानी, देखना है कि अभी भी दो अच्छे बैट्समैन पिच पे मौजूद हैं, कुमार और महेंद्र मागे. चिलानी राइट आर्म राउंड विकेट जाते हुए, कुमार को गेंद को लॉफ कर दिया है, गेंद के नीचे खिलाड़ी, ओहो, 5वां विकेट.
रन पे 5 विकेट गिरे हैं. अनबिलीवेबल, दिस इज अनबिलीवेबल. 5 विकेट गिर गई है और नए बैट्समैन अब बल्लेबाजी को जा रहे हैं. हेमंत अरट, ये देखिए मिस टाइम स्ट्रोक, आगे रखा था, इनसाइड आउट खेलना चाहते थे. बहुत खूबसूरत कैच फाइक का, 2 रन और 5 विकेट. अप्रतिम अप्रतिम उत्कृष्ट कामगिरी पायनियर स्पोर्ट्स संघाची. 2 धावांवर निम्मा संघ गारद झालेला आहे. विकेट. जिलानी, सामना करेंगे बैट्समैन महेंद्र मागे. राइट आर्म ओवर द विकेट जाते हुए महेंद्र मागे के लिए. इस मरतबा बल्ले का भारी किनारा और अपील वहां पे, लेकिन खेलना चाहते थे. जोरदार अपील, लेकिन अंपायर इज द बेस्ट जज. खेलने की कोशिश की थी वहां पर, किनारा नहीं छुआ था, लेकिन पूरी तरह से बीट हुए थे. पायनियर स्पोर्ट्स अंपायर को प्रेशर नहीं किया. अंपायर का निर्णय अंतिम रहेगा, कोई भी प्रेशर ना डाले प्लीज. बहुत खूबसूरत गेंदबाजी हो रही है. कोणी गावचे अरुणजी पाटील यांचं मान्यवर कक्षा मध्ये आगमन झालेलं आहे. खासदार चषक 2017 मध्ये शिवबद्ध क्रीडा मंडळ वर्ल्ड मराठा पंजाब स्पोर्ट तसेच आरडी स्पोर्टच्या वतीने आपलं मनापासून हार्दिक स्वागत. वेलकम एंड सुस्वागत. लेकिन एक बात तो है कि महेंद्र मागे अच्छे फॉर्म में चले, देखना है कि दबाव से कौन उबार पाता है धनेश को. क्या महेंद्र मागे, क्या हेमंत अड़क, क्या विक्की मात्रे. 5-2 या फिर ड्रॉप सीन के हीरो भावेश पवार. धावांचा दुष्काळ पडलेला आहे. एकेका धावेसाठी संघर्ष करावा लागतोय धनेश इलेवन संघाला. नहीं, धनेश इलेवन की विकेट जिस तरह से गिरी है, ये वाकई में क्रेडिट जाता है गेंदबाजी को. जिलानी की गेंद लॉब कर दिया है, गेंद के नीचे खिलाड़ी, क्या गेंद. मैं यस लगाएंगे. किसी ने अगर टेलीविजन सेट अभी खोला हो तो उसको यकीन ही नहीं होगा कि 2 रन पे 6 विकेट गिरे. धनेश इलेवन संघ पत्त्याचा जो बंगला असतो जो कोसळतो त्याप्रमाणे कोसळला दिसे. पाहू शकता रिप्ले मध्ये डीप मिड विकेटला दानिशचा अप्रतिम असा झेल. कॅचेस विन द मॅचेस, त्याप्रमाणे गोलंदाजी त्याप्रमाणे क्षेत्ररक्षण. योगेश भीड और बाली के कानो कानो में क्या बात हुई थी कि वो कप आप इधर लाइए. हालांकि अभी मैच खत्म नहीं हुआ है, लेकिन पोजीशन को जो स्ट्रॉन्ग स्थिति है, खूबच दयनीय अवस्था झालेली आहे. 6-2 अनबिलीवेबल. नहीं, मैं तो समझता हूँ कि महेंद्र मागे ने जिस तरह से इस स्थिति में शॉट खेला था, एक बड़े बैट्समैन का शॉट तो नहीं कहा जाएगा. आज हवाई ट्रक करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, प्रत्येक वेळी झेलबाद झाले. आपण बघितले की पहिला चेंडू जो खेळला होता जयेश पाटील झेलबाद झाला होता, अजय भोईर त्याच ठिकाणी पॉवर प्ले मध्ये खेळून बाद झाला होता. गोलंदाजी सुद्धा उत्कृष्ट आहे, पण मात्र थोडेसे बेजबाबदार फटके खेळलेले आहेत धनेश इलेवन संघाच्या फलंदाजाने. 2 रन 6 विकेटो के नुकसान पर धनेश कोकसे. चिलानी, टिप्पा खाने के बाद गेंद उछाल लेती हुई पहुंची विकेट कीपर के पास.
अब तक 6 बैट्समैन 1 2 3 4 5 पांच बैट्समैन शून्य पे आउट हुए। जिलानी राइट आर्म ओवर द विकेट जाते हुए बहुत खूबसूरत ड्राइव हेलीकॉप्टर स्ट्रोक उससे बढ़ के फील्डिंग पूरी तरह से चार्ज हुई है मजीद बोबड़े की। धावफळकावर जर नजर टाकली आपण तर 2-0-0-0 एखाद्या शहराचा पिनकोड क्रमांक भासतोय। हेमंत अरटने बहुत बढ़िया हेलिकॉप्टर स्ट्रोक खेला था लेकिन ये देखिए चपत गए थे माजिद बोबड़े। विकी मात्रे जिन्होंने शाम में जॉली के सामने गोल्डन सिक्स लगाया था जिलानी राइट आर्म राउंड विकेट जाते हुए खेलने की कोशिश की थी और अब और स्टेपिंग किया है नो बॉल फ्रीट। पांच पे पहुंचा है स्कोर और विकेटों को हम देखें तो 6 विकेटें धनेश कुक से गवा चुकी है। फ्रीट है उसका फायदा उठाते ही यानी हेमंत अरट दबाव में ऐसा मौका फिर कहां मिलेगा। जिलानी तेज निकल गई टिप्पा खाने के बाद अपील कर रही जिलानी फ्रीट पर जोश दो ओवर की समाप्ति धनेश कुक से 5 रन 6 विकेटों के नुकसान पर अगली दौड़ में क्या होता है या ये सुनते हैं डॉक्टर गांधी से। धन्यवाद सिद्दीक भाभी। या ठिकाणी बेस्ट ऑफ लक आले धनेश सिलम कुक्सेसाठी पंकज आणि अक्षय पाटील कुक्से करून पण सध्या तरी अजिबात वेळ नाहीये। आता मात्र एखादा संकट म्हणजे सापडायला हवा ज्याप्रमाणे सुरुवात झालेली आहे ज्याप्रमाणे पत्त्याचा बंगला असतो आणि तो कोसळतो त्याप्रमाणे धनेश इलेवन संघाची पतळर झालेली आहे। हराकिरी केलेली आहे एका शब्दात सांगायचं तर हे आपण पाहू शकता जे पहिल्या षटकात जे फलंदाज बाद झाले होते तिसरं षटक याला मात्र हलक्या त्याने ड्राईव्ह केलेला आहे चेंडूला कव्हरच्या दिशेने सॉफ्ट हँड ड्राइव आणि त्यावर एक आता मात्र थोडासा सावध पवित्र स्वीकारलेला आहे। या सच्ची सोच से विकी मात्रे ने शॉट को खेला था 6 रन 6 विकेट 6-6 तिसरं षटक हे मार्गस्थ आहे। मित्रांनो आपण पाहतात अंतिम सामना खासदार चषक 2017 मेगा फिनाले अंतिम सामना अहमद फकी फॅम टीम पायनियर स्पोर्ट्स व पांडुरंग धर्मा पाटील फॅम टीम धनेश इलेवन फलंदाजी करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो मात्र आतापर्यंत अंगलट आलेला आहे योग्य वाटत नाहीये। नाणेफेक जिंकली होती धनेश इलेवन संघाने ओसामा याला मात्र पुल चेंडू आवेत आहे व्हॉट अ कॅच फुरकाने याचा जबरदस्त झेल आंधी की ना परवा ना बिजली का डर।
खरतर असं वाटत होतं की चेंडू हा सीमारेषेच्या बाहेर जाईल. सातवा फलंदाज बाद झाले, हराकिरी केलेली आहे, असं वाटतं की शरणांगती पत्करलेली आहे धनशैलवान संघाने. सात बाद सहा, आतापर्यंत आपण बघितलं असेल इतकी दयनीय अवस्था कुठल्याही सामन्यामध्ये झालेली नसेल ती धनशैलवान संघाची. वाकई में अभी तक सभी बैट्समैन कैच आउट हुए, जबकि मापोली का रिकॉर्ड रहा है कैच आउट होने का, दो मरतबा 10 के 10 बैट्समैन कैच. ओवरऑल तालुका क्रिकेट में 13 रन बनाए थे राजस्थान रॉयल ने गोपीनाथ मुंडे चषक में बी इंडियन के सामने, और 11 रन बनाए थे मीडिया 11 मनोहर तरे की टीम ने 25 साल के इतिहास में. लोएस्ट स्कोर ओसामा यार मत ड्राइव के लिए हल्के हाथ ने ड्राइव के लिए लोअर बॉटम हैंडर पुश थोड़ा सा वाइड अप मिड अप ला चेंडू देते हैं, एक धाव पूर्ण करते हैं. विकी विकी मात्र थोड़ा सावधानते वागतोय, अजूनपर्यंत मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केलेला नाही. अतिशय दयनीय अवस्था, कारण सात फलंदाज बाद झाले, सात बाद सात. असफर बोलिंजकर और मुशीर नाचन ने इस वक्त पानियर को ऑल द बेस्ट कहा है. प्रमोद पाटील आणि जनेश्वर चिकणे आपण कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचंय. अजून पुन्हा एकदा डिफेन्सिव्ह रित्या खेळलेला शॉर्ट पॉइंट लांट्यावर एक धाव पूर्ण करतोय फलंदाज. धाव संख्या झालेली आहे, पंचांचा नो बॉलचा इशारा आहे. यस, दूसरा फ्रीट इस वक्त नूरुल्ला मोमिन और लेजेंड ऑफ खारीपार रसूलाबाद सोहेल नवाब बेग ने ऑल द बेस्ट कहा है. नो धाव, वन प्लस वन, नो धाव होता है. अल्ताफ बाली के सबसे खास दोस्त कलाम खान ने अल्ताफ बाली और पॉइनियर को ऑल द बेस्ट कहा है. फ्रीट असणार आहे, फ्रीट चा फायदा उचलला होता का बघायचं आहे. ओसामा यावर फटका केलेला, एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने क्षेत्ररक्षक तैनात आहे दानिश, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतोय. एक पेक्षा जास्त मिळत नाही, धावसंख्या बऱ्याच उशिरानंतर दुहेरी अंकात प्रवेश करते. 10-7-10. अच्छा शॉट केला था ऑफ वाली पे लेके विकी मात्रे ने. 5 विकेट अब तक ओसामा हासिल कर चुके हैं, 5 जन 0 पे जा चुके हैं, और धनेश कुकसे के 5 बैट्समैन शून्य पे आउट हुए, ये उनके पूरे करियर में कभी भी देखा नहीं गया. ओसामा याला पुन्हा एकदा हलक्या हाताने खेळलेला आहे, दबाव मानसिक दबाव खाली थोडंसं डिफेन्सिव्ह रित्या खेळलं जातोय, डिफेन्स केला जातोय. एक धाव मिळते, धाव संख्या झाली 11. सन्माननीय विठोबा नाईक साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, दिनेशजी पाटील यांचं आगमन झालेलं आहे. याला मात्र पुन्हा एकदा ड्राईव्ह केलेलं आहे, त्यावर फक्त एकच धाव पूर्ण केली जाते, धावसंख्या एकाने वाढते, धावसंख्या होते 12. अब दोनों बल्लेबाज छोटी बॅकलिफ्ट से रनों को गति देने की कोशिश कर रहे हैं, जिस तरह से विकटी पे विकटी गिरी थी. ये देखिए विकटों का पतन बताया जा रहा है. जयेश पाटिल पहले आउट हुए थे, माजिद बोबड़े ने डीप में कैच लिया, उसके बाद अजय भुईर आउट हुए, माजिद बोबड़े ने कैच पकड़ा उसी जगह पर, उसके बाद तीसरा विकेट शिकार रहे थे ओसामा का मनोज पाटिल, कैच पकड़ा था रमीज रईस ने, चौथा विकेट आउट हुए थे. ओह शेखर स्टीयर करना चाहते थे, रमीज रईस को कैच थमा बैठे. अरविंद जी भोईर यांचंही मान्यवर पक्षामध्ये आगमन झालेलं आहे, आपलं हार्दिक स्वागत आहे. 5वा विकेट इनसाइड आउट खेले थे कुमार फाइक ने, भागते हुए कैच को पकड़ा था. बहुत सुंदर टेलीकास्ट आप देख रहे हैं प्रिंस मूवीज का. ये देखिए छठा विकेट
महेंद्र मागे ने गेंद को उछाल दिया था और दानिश कोत ने डीप में अच्छा कैच पकड़ा। इस वक्त एक्स मैर जावेद दलवी ने ऑल द बेस्ट कहा है पायनियर को। जिलानी यार मतलब थोड़ा सा वेगा ठगा है चेंडू, पुनः एक दिन इधर चलो पर अतिशय विगत गोलंदाजी करता रहा पातो जिलानी। एक्स मैर जावेद दलवी ने पायनियर को ऑल द बेस्ट कहा है। धाव संख्या अजुन ही थाम ली है, धाव संख्या 12, 7 फलंदाज बाजले 7 बाद 12। सात बारा तसे ही फेमस है, 7 बाद 12। जिलानी याला पुन्हा एकदा उत्कृष्ट असा चेंडू पडल्यानंतर थोडासा बाउंस झालेला आहे आणि डिफेन्स करण्याचा प्रयत्न, बचाव करण्याचा प्रयत्न। निधावच्या रूपात चेंडूची समाप्ती झालेली आहे। अलता भाले यांचे खास मित्र पूर्णागावचे माजी सरपंच महादेव चौधरी यांच्याकडून हार्दिक शुभेच्छा आलेले, धन्यवाद। महेंद्र पाटील खाडबाव ने दोनों टीमों को ऑल द बेस्ट कहा है। चिलानी 10-15 पॉलन रन अप याला मतलब अति सुंदर ड्राइव केला चुंडे एक्स्ट्रा कवरच्या दिशेने, चांगले क्षेत्ररक्षण डीपला होते आणि तोपर्यंत फक्त पंचांचा नो बॉलचा इशारा आहे। फ्री हिट असणार आहे, 1+1 दोन धावा मिळतात। बड़ी बात है कि तीसरा ये फ्री हिट मिला है इस इनिंग में, जिसका फायदा देखना है भावेश पवार उठाते हैं या नहीं। चौदा धाव झाले, फ्री हिट चा फायदा उचलते का बघायचं आहे भावेश पवार। विनोदजी चौधरी यांच्याकडून सुद्धा शुभेच्छा आलेल्या आहेत, हार्दिक शुभेच्छा आलेल्या आहेत। जिलानी याला मात्र फ्रीचा फायदा उचलता आलेला नाहीये, अतिशय उत्कृष्ट असा येतो। पुन्हा निधावच्या रूपात चेंडूची समाप्ती, बिलकुल तीनों फ्रीट का कोई भी लाभ नहीं उठा पाए बॅट्समॅन। पूर्णागावचे रमाकांत इताळकर, विजय चौधरी आणि संदीप पाटील यांच्याकडून अल्ताप बाली यांना खास हार्दिक शुभेच्छा आलेल्या, धन्यवाद। शुमायल सुसे ने पायनियर को ऑल द बेस्ट कहा है। धाव संख्या अजूनही थांबलेली आहे, हा जो सामना बघितला हे इनिंग बघितली तर जवळपास धावांचा दुष्काळ पडलेला आहे। एकेका धावासाठी संघर्ष करावा लागतोय धनेश इलेव्हन संघाच्या फलंदाजांना। जिलानी राईट आर्म ओव्हर द विकेट, याला मध्ये एक चांगला फटका डाऊन द ग्राउंड लॉंग ऑफ सीमारेषेच्या बाहेर, 6 धावांसाठी षटकार। आगे रखा था, ये देखिए बहुत देर के बाद एक मारा सॉलिड मारा। एखाद्या वलवंटात मृगजलाचा भास व्हावा असा फटका, कारण धावांचा दुष्काळ पडला होता, नवीन मानसिक दबाव होता, या दबावातून बाहेर पडण्यासाठी या षटकाचा काहीसा उपयोग होईल। या साथ जैरूमी ने भी पॉइनियर को ऑल द बेस्ट कहा है। बहुत खूबसूरत शॉट भावेश पवार का, ये तो बहुत गजब के अरफन मौला खिलाड़ी है, जूझते हुए पायनियर से। जिलानी पुनः एकदा पार केलेला आहे, याला मात्र डीप वाटिश मिड विकेट सीमापार षटकार, बैक टू बैक दुसरा षटकार। वर्ल्ड कप 1983 ची आठवण झाली, जिम्बाब्वे विरुद्ध 17 धावांवर 5 फलंदाज बाद झाले होते आणि कपिल देवने जी इनिंग खेळली अशा प्रकारची इनिंग
धनशिरे संघाच्या फलंदाजाला खेळावे लागेल. जिलानी त्याला फुटा चेंडू आणि फटका खेळलेला चेंडू कव्हर कडे डीप कव्हरला होते चांगलं क्षेत्ररक्षण. तोपर्यंत मात्र एक धाव पूर्ण करण्याची संधी भाविष्यास मिळते. धावसंख्या झाली 27. चार षटकांचा खेळ पूर्ण होते आणि चार षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे 7-27. एक बात तो जरूर है, दो और बचे, हालांकि तीन विकेट गिरे लेकिन भावेश पवार बहुत अच्छा खेल रहे हैं. ये देखिए स्कोर बोर्ड दिखाया जा रहा है, कुमार ने दो रन बनाए, जयेश पाटिल शून्य पे, अजय भुईर शून्य पे, मनोज पाटिल शून्य पे, शेखर दलवी शून्य पे, महेंद्र मागे शून्य पे, हेमंत एक रन पे, विक्की 5 रन बना के खेल रहे हैं और भावेश पवार 15 पे खेल रहे हैं. स्कोर कार्ड जर बघितला तर 2-0-0-0-1-5 एखाद्या शहराचा पिनकोड क्रमांक भासतोय. भावेश आणि विकी साठी हार्दिक शुभेच्छा आलेल्या संदीप नाईक यांच्याकडून धन्यवाद. एक बात जरूर कहूंगा कि यहां से जरूर भावेश पवार और विक्की मात्रे सोच रहे होंगे कि कम से कम 20 के ऊपर रन बनाए. नवीन फोर्टी प्लसचे माजी कार्याध्यक्ष गणेश केणी मानकोली यांच्याकडून या स्पर्धेला हार्दिक शुभेच्छा आलेल्या, दोन्ही संघांना हार्दिक शुभेच्छा आलेल्या, धन्यवाद. रमाकांत नितारकर, महादेव चौधरी, विजय चौधरी आणि संदीप पाटील जे अल्ताफ बाली यांचे खास मित्र आहेत त्यांच्याकडून अल्ताफ बाली यांना हार्दिक शुभेच्छा आलेल्या, धन्यवाद. जीत का सुरूर वहां पर जीत की खुशी मना रही ग्रामीण से दत्त कुरपा गोरसई ने मैच जीता और उल्डी गुल्डी को जीता शेलो मातावल 40+ ने. जुल्फिकार को गेंदबाजी दी गई है. 20 धावांची पार्टनरशिप झालेली आहे. महत्वपूर्ण पार्टनरशिप आपण पाहू शकता. योगेशजी भोईर आणि संपूर्ण सहकारी एक मैदानाचा या ठिकाणी फेरफटका मारताना सफल चषक दिलेला आहे. जुल्फिकार पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा येतोय कारण डाव्या अष्टीच्या बाहेरून चेंडू जातोय. एक अवंतर धाव मिळते. धावसंख्या झालेली 7-28. या दोघांमध्ये मात्र एक पार्टनरशिप बघायला मिळते. महेंद्र पाटील खारभाव यांच्याकडून योगेश भोईर यांच्यासाठी हार्दिक शुभेच्छा आलेल्या, धन्यवाद. योगेश भोईर, दीपेश माली सभी मैदान का मुआयना करते हुए. जुल्फिकार याला मात्र पुन्हा एकदा चेंडू डाव्या अष्टीच्या बाहेरून जातोय आणि पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा येतोय. This is the poor start from Zulfikar. 2 back-to-back white ball. Bonus run. धावसंख्या झालेली 29. 7-29. मित्रांनो आपण पाहतात हा अंतिम सामना मेगा फिनाले धनेश इलेवन कुकसे विरुद्ध पायनियर स्पोर्ट्स खासदार चषक 2017. जुल्फिकार लॉन्ग रन अप फुलटॉस चेंडू आणि चेंडू जातोय डीप फाईन लेग सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी चौकार. सफल क्रॉस झाला होता आणि ते सुंदररित्या टोळला चेंडू शॉर्ट फाईनलेगच्या जवळून डीप फाईनलेग सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी चौकार. आता मात्र धावसंख्या वाढते. धावसंख्या होते 33. फाईनलेग ऊपर खरा था, बहुत खूबसूरत शॉट, इसे कहते हैं कप्तान, वन मैन आर्मी. वेग पाटील भादवड यांच्याकडून या स्पर्धेला हार्दिक शुभेच्छा आलेल्या, दोन्ही संघांना हार्दिक शुभेच्छा आलेल्या, धन्यवाद. इतने दबाव में हालांकि कप्तानी के लिए तो आरडी वर्मा हमारे बीच आ चुके हैं. इलेक्ट्रॉनिक मीडिया के आपका हार्दिक स्वागत है.
जुल्फिकार जवळपास 10 ते 15 पावलांचा रन अप फुटा चेंडू पुन्हा एकदा फटका खेळलाय चांगलं क्षेत्ररक्षण शॉर्ट फाइन निघला होतोय चिलान याच चार रन बचाए बच गए वहां पे जुल्फिकार बहुत ही खूबसूरती के साथ मोड़ दिया था भावेश पवार ने धावसंख्या अजून स्थिर आहे थांबलेली आहे धावसंख्या 33 पण मात्र 7-7 त्यानंतर 7-33 26 धावांची पार्टनरशिप आणि जेव्हा तुमचे 6 फलंदाज शून्यावर बाद होतात तेव्हा नक्कीच चांगली पार्टनरशिप म्हणता येईल मुस्तकीम रमीज और अबू ने इस वक्त पॉइनियर को ऑल द बेस्ट कहा है जुल्फिकार पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गावर मुंडोरा एंडकडनं गोलंदाजी करण्यास मार्गस्थ होते रवी पाटील कनेरी यांच्याकडून हार्दिक शुभेच्छा आलेले धन्यवाद रवी पाटील जुल्फिकार यानंतर रिव्हर्स शॉट केलेला आहे अति सुंदर फटका आणि चेंडू सीमा रेषेच्या बाहेर जातोय भावेश पवार वन मैन आर्मी लुक एट दैट रिवर्स स्वीप इन द टाइट सिचुएशन आई थिंक दिस इज द क्लास स्ट्रोक प्लेड बाय भावेश पवार रिवर्स वन ब्यूटिफुली प्लेड इन स्टाइल ऑफ मॉर्गन ऑल द वे टू द फाइनल लेग थर्ड मैन फ्रेंड्स फॉर फोर चौकार ने धावसंख्या वाढली धावसंख्या झाली 37 लॉस ऑफ 7 विकेट 7-37 यस अंजुमन के कप्तान शहबाज शेख ने योगेश भीड़ को कॉन्ग्रेचुलेट किया और साथ ही साथ पायनियर को ऑल द बेस्ट कहा है और डॉक्टर शुएब ने रवि वर्मा यांच्याकडून हार्दिक शुभेच्छा आलेल्या आहेत तर दोन्ही संघांना धन्यवाद 7-37 अब हम कह सकते हैं कि एक अच्छा टोटल इस वक्त नजर आ रहा है जब 7-7 थे 37-7 इसका कारण है कि भावेश पवार बहुत ही गजब के खिलाड़ी है इसीलिए तो कहता हूं कि वो अर्फन मोला खिलाड़ी है और मैं अक्सर कहता हूं कि ये जो भावेश पवार है ना ड्रॉप सीन में आते हैं और हीरो बन जाते हैं जुल्फिकार पुण्याचा गोलंदाजी मार्कवर याला पुण्याचा फटका खेळण्याचा प्रयत्न एक चांगलं क्षेत्ररक्षण शॉर्ट फाइन निघला आणि याचबरोबर फलंदाज धावबाद पंचांचा व्हाइट बॉलचा इशारा आहे आणि फलंदाज धावबाद आहे 8वा विकेट घेतला वा क्या कलाबाजी खाई थी वहां पर गेंद को रोकने के लिए कप्तान अशीर ने दाग अच्छे हैं कह रहे होंगे कि अल्ताफ बाली विक्की मात्रे रन आउट होके जा रहे हैं नए बैट्समैन बल्लेबाजी को आ रहे हैं अख्तर शेख फील्डिंग लाजवाब हुई है पॉइनियर की जो आज कैचिंग है जो ग्राउंड फील्डिंग है वो बहुत ही गजब की रही है 8 फलंदाज बाद झालेले धाव संख्या 38 मात्र 50 वर जर आकडा केला तर मात्र संघर्ष बघायला मिळेल यस क्योंकि बहुत स्ट्रॉंग बॉलिंग लाइनअप है धनेश कुकसे के पास अख्तर शेख मनोज भुईर भावेश पवार हेमंत हडट अख्तर येतोय फलंदाजी करण्यासाठी 8 फलंदाज बाद झाले धावसंख्या 38 लॉस ऑफ 8 विकेट मौजम मकबा ने भी ऑल द बेस्ट कहा है पायनियर को ट्रिपल एस नेटवर्क च्या माध्यमातून या ठिकाणी भावेश पवार अपना हार्दिक शुभेच्छा आलेल्या धन्यवाद ट्रिपल एस नेटवर्क भावेश पवार साठी सध्या तरी ऑल इज वेल आहे पण संघासाठी अजूनही तितकंच वेल नाहीये कारण वन मॅन आर्मी अँकर रोल किल्ला लढवतो एक बाजूने आता समोरच्या फलंदाजी तितकी साथ मिळत नाहीये एक क्षण असं वाटतं की लो स्कोरिंग बघायला मिळतो की काय पण मात्र भावेश पवार
यांनी चांगली फलंदाजी केली आहे. जुल्फिकार याला मात्र एक चांगला चेंडू होता, ब्लॉक करून टाकले. कुठलाही क्षेत्ररक्षण नाही शॉर्ट विकेटला. पहिली धाव अतिशय वेगात पूर्ण केलेली आहे. खराब क्षेत्ररक्षण होते, धाव वाद होण्याची शक्यता जास्त आहे. या वेळेला मात्र खराब क्षेत्ररक्षण बघायला मिळालेले आहे आणि गोलंदाजाला चेंडू नीट साठ होता आलेला नाहीये. यस, मौका गवा दिया वहां पे. कलेक्शन अच्छा नहीं था, आगे खड़े थे जुल्फिकार. चाळीस धावा झाल्यात, पाचवं षटक हे मार्गस्थ आहे. आठ बाद चाळीस. एक बात है कि विकेट ज्यादा बची नहीं, यही कारण है कि भावेश पवार बहुत अच्छी रणनीति से बल्लेबाजी कर रहे हैं. मित्रांनो आपण पाहतात अंतिम सामना खासदार चषक 2017 हा अंतिम सामना. याला मात्र अतिशय सुंदर त्या ड्राइव्ह केलेल्या चेंडूला मिड विकेटला. पहिली धाव अतिशय वेगात पूर्ण केली, पुन्हा क्षेत्ररक्षण खराब होतंय. मात्र दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला नाही, त्याचं कारण स्ट्राईक स्वतःकडे घ्यायचे. यस, पाच ओव्हर की एक देखना है के एक गेंद बाकी है. अजूनही एक चेंडूचा खेळ बाकी आहे, कारण तीन चेंडू मला वाटते वाईट टाकलेले आहेत. इरफान मुल्ला, असिल चिखलेकर, उजय नाचन, पप्पू दिवकर ने ऑल द बेस्ट काय पायनियर को. 41 धावा झालेले आहेत, 8 बाद 41, अजूनही 7 चेंडूंचा खेळ बाकी आहे. अल्ताफ बाळी यांचे खास मित्र महादेवजी चौधरी, रमाकांत इतारकर, विजय चौधरी, विनोद चौधरी आणि संदीप पाटील यांच्याकडून हार्दिक शुभेच्छा आलेल्या आहेत. धन्यवाद. जुल्फिकार याला मात्र अतिशय सुंदर डाईव्ह केलेला आहे. कुठल्या प्रकारे धाव या रेन घेतलेली नाहीये, त्याचं कारण आहे की स्ट्राईक जी आहे ती भावेश पवारला द्यायची आहे. यस, कप्तान भावेश पवार चाहते की आखरी ओव्हर में स्ट्राईक उनके पास रहे. लेकिन एक बात तो कहूंगा की धनेश इलेवन ने इत्मीनान बख्श स्कोर तो बना लिया है, क्योंकि धनेश के पास भी बहुत अच्छी गेंदबाजी है. अंतिम षटक बाकी आहे, 41 धावा झाल्या आणि या षटकामध्ये काय होते, कारण हे स्लॉग ओव्हर आहे. फलंदाजीचं मनपसंत षटक असतं, हानामारी षटक असतं आणि या षटकामध्ये काय होतंय हे आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी समालोचक कक्षामध्ये सज्ज होत आहेत माझे सहकारी समालोचक व्हॉइस ऑफ ठाणे, ठाणे जिल्ह्याचा फलंदाबाज सिद्दीक भावे. धन्यवाद. आखिर के दो ओव्हर में 29 रन बने, ये स्कोर कार्ड देखिए जहां पर 26 पे बल्लेबाजी कर रहे हैं भावेश पवार और अख्तर अपना खाता नहीं खोल पाए. गेंदबाजी के लिए ऋषि पटेल को लगाया गया है. इस वक्त भिवंडी रत्न शोएब खान गुड्डू और उनेज और उवेश खान ने पॉइनियर को ऑल द बेस्ट कहा है. गेंदबाजी के लिए ऋषि पटेल, लेफ्ट आर्म राउंड विकेट जाते हुए भावेश पवार के लिए. फुलटॉस गेंद, ड्राइव के बोले माजिद बोबड़े का चौथा कैच, भावेश पवार आउट. का वो
सूरज जोशी सन ऑफ भिवंडी जिन्होंने अंजुमन ट्रॉफी में पकड़ा और मेयर कप 2013 में ये देखिए फराज नासिककर रिजवान फकी उर्फ ठाकुर अयाज मेमन नदीम शेख 41 धावांपैकी 25 धावांची खेळ बाद होण्यापूर्वी केली होती भावेश पवार याने वन मॅन आर्मी एका बाजूने किल्ला लढवला होता बहुत बढ़िया बल्लेबाजी करने के बाद भावेश पवार आउट हुए 26 रन बनाए और कहीं ना कहीं वो अपने बल्ले को उन्होंने देखा कि गेंद बल्ले पे आई क्यों नहीं आखिरी विकेट सामना कर रहे हैं बैट्समैन मनोज भुईर इनको बल्लेबाजी कब मिलती है तेज गेंद रन लेना चाहते थे अख्तर ओवरथ्रो हुआ अच्छा बैकअप किया वहां पर स्कोर अभी भी रुका हुआ है दनेश कुकसे का 41 रन 9 विकेटों के नुकसान पर देर रात 30 विकेट पर अब रन बनाना इतना भी तो आसान नहीं रह गया है ऋषि बहुत अच्छी गेंद आगे खींचा था रन के लिए निकल पड़े थ्रो काफी वाइड रन पूरा एक रन से स्कोर आगे बढ़ता हुआ 42 पर सामना करने जा रहे हैं अख्तर शेख 9 बाद 42 धावा झालेले आहेत नाणेफेक जिंकल्यानंतर फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला आहे सुरुवातीला अतिशय योग्य वाटत होता आता मात्र एक समाधानकारक धावसंख्या मांडेल यस एक ऐसा टोटल आहे ज्या पे अख्तर शेख मनोज हुईर भावेश पवार हेमंत हडट बल्लेबाजी की परीक्षा ले सकते हैं क्रिकेट अनिश्चितताओं का खेल है लेकिन पायनियर एनसीपी कप को 10 विकेट से जीत के इतिहास किया लेट देवीदास कप का सेमीफाइनल खेली उसके बाद बाली ट्रॉफी का सेमीफाइनल खेली और यहाँ फाइनल खेल रही आज 40 प्लस चा फायनल सुद्धा रंगतदार झाला ग्रामीणचा फायनल सुद्धा रंगतदार झाला आणि तिसरा फायनल सामना काय होतंय याचं उत्तर मात्र एक अर्ध्या ते पाऊण तासात मिळणार आहे नाही धनेश 11 बहुत क्लियर स्ट्रिक टीम है ऐसे ही तो मुकाबला नहीं छोड़ेंगी इस मरतबा खींच के मारने की कोशिश बीट किया वहां पर ऑफ स्टंप के बाहर कितनी गेंदे बची आखिरी ओवर की दो गेंदे बची है कुछ करने के लिए ऋषि पटेल इस मरतबा गेंद को लिफ्ट कर दिया है हवा में और कुक से ऑल आउट फराज थानवल ने भी इस वक्त पायनियर को ऑल द बेस्ट कहा है धन्यवाद सिद्दीक बाबे तर बेचाळीस धावा झाल्या त्यानंतर 43 धावांचं लक्ष आणि आपण मान्यवर कक्षामध्ये जाऊया आमचे मान्यवर या ठिकाणी त्यांचं स्वागत आणि सन्मान या ठिकाणी करण्यात येणार आहे सर्वप्रथम शाखा प्रमुख काटे अरुणजी पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं स्वागत आणि सन्मान मी अनिकेत भुईर यांना विनंती करतो की आपण आपल्या सुभाष यांचं स्वागत आणि सन्मान करायचंय यशपाल माळी आपण करायचंय अरुणजी पाटील जे उपतालुका प्रमुख आहेत तसेच अग्री महोत्सवाचे उपाध्यक्ष आहेत मी आमचे
सन्मान्य हरिचंद्रजी भोईर यांना विनंती करणार आहे की आपण आपल्या शुभहस्ते यांचं स्वागत आणि सन्मान करायचं आहे. अरुणजी पाटील जे उपतालुका प्रमुख आहेत तसेच अग्नि महोत्सवचे उपाध्यक्ष आहेत त्यांचं स्वागत आणि सन्मान अर्जुन भोईर आपल्या शुभहस्ते करतायत. सुजीत पाटील उर्फ तात्या के भाई सचिन पाटील ने अल्ताप बाली को ऑफ द बेस्ट कहा. त्यानंतर हरिचंद्रजी भोईर साहेबांना विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते समाजसेवक वलपाडा विठोबाजी नाईक यांचं स्वागत आणि सन्मान करायचंय. बंदर मोहल्ला से हमारा टेलीकास्ट कट चुका है. अमोल पाटिल हमसे जुड़ते हुए और ऑफिशियल स्कोरिंग की मिस्टेक के लिए अमोल पाटिल हम आपसे क्षमा चाहते हैं. आपने सिक्सर का पहला हैट्रिक किया था, उसके बाद रुचि पटेल ने किया था. विठोबाजी नाईक यांचं स्वागत आणि सन्मान हरिचंद्रजी भोईर आपल्या शुभहस्ते करतायत. त्यानंतर अरविंदजी पाटील मान्यवर कक्षामध्ये उपस्थित आहेत. फोर्टी प्लस एक उपाध्यक्ष आहेत तसेच समाजसेवक समाज कार्यकर्ते ओवळी त्यांचेही स्वागत आणि सन्मान. मी राम भोईर साहेबांना विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते करायचंय. अरविंद पाटील अरविंद भोईर सर मराठी या ठिकाणी अरविंद भोईर यांचं स्वागत आणि सन्मान त्या ठिकाणी केलं तर राम भोईर आपल्या शुभहस्ते यांचं स्वागत आणि सन्मान करतायत. त्यानंतर ताडाली गावचे समाजसेवक सामाजिक कार्यकर्ते दिनेशजी पाटील यांचे स्वागत आणि सन्मान करायचं आहे. राम भोईर आपण आपल्या शुभ हस्ते दिनेशजी पाटील यांचंही स्वागत आणि सन्मान करायचं आहे. ताडाली गावचे समाजसेवक सामाजिक कार्यकर्ते की आपण आपले शुभ हस्ते राजेश अत्वराम भोईर भिवणी तालुका उपाध्यक्ष युवा मोर्चा बीजेपी यांचं स्वागत आणि सन्मान करायचंय. त्यानंतर श्याम पाटील जे प्रोप्रायटर रुचिता हॉटेल वलपाडा यांचंही स्वागत आणि सन्मान करायचंय. मगेशजी भोईर आपण आपल्या शुभहस्ते यांचं स्वागत आणि सन्मान करायचंय. श्याम पाटील प्रोप्रायटर रुचिता हॉटेल वलपाडा यांचंही स्वागत आणि सन्मान मगेशजी भोईर आपण आपल्या शुभहस्ते करायचंय. किशोरजी शिंगोळे हे मान्यवर कक्षामध्ये उपस्थित आहेत. उपतालुका सचिव शिवसेना यांचेही स्वागत आणि सन्मान करायचं आहे. मी आमचे सन्माननीय हरिचंद्रजी भोईर साहेब यांना विनंती करणार आहे की आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत आणि सन्मान करायचं आहे. किशोर शिंगोळे जे उपतालुका सचिव शिवसेना
ज्याप्रमाणे ओसामाने विकेट घेतले होते त्याप्रमाणे भावेश आपण जर 5 विकेट घेता 2 षटकांमध्ये तर जितेन पाटील आणि रंजा पाटील यांच्याकडून 1000 रुपयांचा चेक आमच्याकडे आलेला आहे. मित्रांनो या ठिकाणी जी स्पर्धा झालेली आहे या स्पर्धेचे सरेश्वर योगेजी भोईर यांनी जे परिश्रम घेतलेले आहेत त्यांनी शिवमला क्रीडा मंडळ वर्ल्ड याचे सर्व पदाधिकारी आमचे सन्माननीय योगेजी भोईर यांचा मेगा सत्कार करणार आहेत. कारण योगेजी भोईर यांनी केवळ क्रिकेट नव्हे तर संपूर्ण कला क्रीडा शैक्षणिक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन हे कार्य केलेलं आहे. मग क्रिकेट असो कबड्डी असो किंवा कुठलं शैक्षणिक कार्य असो त्यामुळे या ठिकाणी योगेजी भोईर यांचा मेगा सत्कार शेलुमता क्रीडा मंडळ वर्ल्ड यांच्या विद्यमाने होणार आहे. आपण जोरदार ठाणे त्यांचं त्याने स्वागत करूया. योगेशजी भोईर यांचे एक असं व्यक्ती खरच योगेश भोईर राजा आहेत आणि त्याचा जोरदार स्वागत सन्मान आणि सत्कार करण्यात आलाय मेगा सत्कार करण्यात आलेला आहे. यस खेल की शुरुआत होने जा रही है इस वक्त. एक्स मैन जावेद दलवी साहब भिवंडी रत्न शोएब गुड्डू उनेस खान वेस खान साथ ही साथ मोहब्ब दलवी जिन्होंने फाइनल जीतने पे 6000 का इनाम भी रखा है. साथ ही साथ अल्ताफ के एक दोस्त जो बेंगलोर में मैच देख रहे हैं उन्होंने अल्ताफ बाली को ऑल द बेस्ट कहा है. कबीर खान फ्रॉम बेंगलोर. अब ये सही हो गया कि मेरा मोबाइल ही ऑफ हो गया. कोणी गावचे समाजसेवक सामाजिक कार्यकर्ते जनार्दन जी शिंगोळे साहेब यांचेही स्वागत आणि सन्मान या ठिकाणी करायचं आहे. मी नरेंद्रजी पाटील यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते त्यांचं स्वागत आणि सन्मान करायचं आहे. जनार्दनजी शिंगोळे हे खोणी गावचे समाजसेवक सामाजिक कार्यकर्ते आहेत. आणि बजा यांच्याकडून या स्पर्धेला हार्दिक शुभेच्छा आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे भावेश पवार आपण जर 5 विकेट घेता तर जतीन पाटील आणि रंजा पाटील केवणी यांच्याकडून 10000 रुपयांचं पारितोषिक आपल्याला जाहीर झालेलं आहे. सो बॅक टू ग्रँड फिनाले. इज गोइंग टू बी मनोज भोईर वन ऑफ द मोस्ट इकॉनॉमिकल बॉलर इन तालुका क्रिकेट सिन्स फ्रॉम 4 सीझन. मनोज भोईर 10 फ्रॉम मुंडोरायण. अमर गुळवी निंबोली भरणे आणि धनेश इलेव्हन संघाला हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. फेसिंग हिम जुल्फिकार. फर्स्ट बॉल जुल्फिकार ड्राइव ओवर द लोन फॉर 6. Was a juicy half volley under the eye maximum and played with the straight bat over the long on for a glorious 6. उपमापर चषक मध्ये झुल्फिकार ने जी फलंदाजी केली होती आणि जी सुरुवात केली होती मी नेहमी म्हणत असतो की वेल बिगन इज हाफ डन. त्याप्रमाणे सुरुवात पहिल्या चेंडूवर सनसनी षटकार लॉंग ऑन सीमारे ह्याच्या बाहेर जाणारा षटकार. So
Zulfikar opened the account with 6 and Poinia 6 for no wicket, chasing a target of 43. Shahid Khan, अतिशय उत्कृष्ट खेळ तालुका अकादमीला आणि उत्कृष्ट समालोक यांच्याकडनं पायनियर संघाला हार्दिक शुभेच्छा आल्यात. सध्या तरी ऑल इज वेल आहे शाहिद खान, आपलं हार्दिक स्वागत आहे. नबील दिवकर यांच्याकडनं सुद्धा हार्दिक शुभेच्छा आलेल्या आहेत. नबील दिवकर आपलंही हार्दिक स्वागत आहे, उत्कृष्ट समालोचक आहेत. हार्दिक शुभेच्छा मनोज भोईर. Out for Golden Duck. Back to baller, baller back drive, drive केलं होतं चांगला अडवतोय मनोज भोईर आणि मग गोल्डन डक वर रमीज राईस बाद होतोय. यस, रमीज राईस सेट बॅक टू द पवेलियन. पायनियर 6 फॉर द लॉस ऑफ Ramiz Rai's wicket. New batsman joined Faik yesterday night. He is a boundary hat trick. एक युवा फलंदाज आहे पाईक, अग्रेसिव्ह आणि पिंच हिटर, फटकेबाज फलंदाज. मला वाटतं बढती दिलेली आहे पाईक यास. मनोज भैर टर्न फ्रॉम मुंडोरा एंड पायनियर चेसिंग अ टार्गेट ऑफ 43, 6 फॉर द लॉस ऑफ वन विकेट. Large batting to follow. Manoj Bhair, left arm round the wicket. Turn from Mundora end. Bostu Zulfikar tried to hook that ball. And umpire signaling a white. He ball away from the leg stump. 1-2 is corner of Poinier. 7 for the loss of one wicket. Yes, the nice scoring done by Naneshwar Chikne, the man in 3-1, poet, commentator and scorer. Manoj Bhair, turn from Mundora end. This time Zulfikar drive, nice looking stop, very good cut off right on the boundary. Enough time, batsman gets one. Kumar is there. 1-2 is score now. And Poinier, 8 for the loss of one wicket. Bhavish Patil, Dapoda Varna, Dhanish 11. Kuksi Sangal Dene Hardik Sevecha Dillet. Sadhya Dene picture clear zhale nahi hai. Now Faik on his strike. Zulfikar having a word with Faik. Time is 1:30 a.m. in Indian Standard Time, but there is a packed crowd here at the Bandra Maruti Kaler Cricket Ground. Manoj Bhair turn from Mundora end. Bostu Faik drive, and with the stroke they threw for one. Good call from Zulfikar. 1-2 score now. Poinier, 9 for the loss of one wicket. चांगली सुरुवात आहे, कारण समोर जे लक्ष आहे 43 धावांचं लक्ष आहे. ज्याप्रमाणे आवश्यक धावगती आहे, आस्किंग रन रेट आहे, एक फलंदाज जरी बाद झालेला असला तरी मात्र 9 धावा आणि पहिलं षटक हे मार्गस्थ आहे. चांगली सुरुवात आहे पायनियर स्पोर्ट्स संघाची. नाव जुल्फिकार ऑन स्ट्राईक. मनोज भैर लेफ्ट आर्म राऊंड विकेट, अप टू द विकेट नाव, फेसिंग हिम जुल्फिकार. Bostu Zulfikar hooks that ball over fine leg for a glorious 6, and umpire call a no ball. Free it in favor of Poinier because Manoj Bhair ball no ball, overstepping. Free it. मी तर म्हणेन की दुष्काळात 13 महिना अगोदरच धावा कमी आहेत आणि त्यामध्ये
चेंडूवर षटकार आणि थ्री हिट 16 फॉर द लॉस ऑफ वन विकेट दीपेश टेकन अ कॅच आउटसाइड द बाउंड्री लाइन दीपेश माली दिस टाइम इम्प्रोवाइज इज स्ट्रोक एंड बॉल इज रेसिंग फॉर फोर runs come off on wicket pioneer This time drive. Ball is travelling to low on. Nice cut off from the fielder is there. I think Shikhar is there. 1-2 is score now, and that marks end of the very very expensive over from Manoj Vaid. 21 run. पहिल्या षटकामध्ये निम्मा पल्ला पार केलेला आहे, कारण 43 धावांचं जे लक्ष आहे पहिल्या षटकामध्ये 21 धाव. पॉवर प्लेमध्ये एक पॉवरफुल फलंदाजी बघायला मिळाली, खास करून जुल्फिकार याने एक दोन षटकार आणि एक चौकार मारलेला आहे. 18 धावांवर खेळतोय. एक ओव्हर और 21 रन बचे हुए 5 ओव्हर में केवल 22 रन चाहिए पायनियर को खासदार कप को जीतने के लिए. सोपं समीकरण आहे. जुल्फिकार को देखिए एनसीपी कप के बाद बाली कप में भी कुछ नहीं किया, इस कप में भी कुछ नहीं किया, लेकिन बड़े मैच के खिलाड़ी बन गए. इस कप को अगर धनेश जीतती है तो नंबर 1 पे जाएंगी, पायनियर जीतती है तो नंबर 2 पे आएंगी. ये देखिए जश्न अभी भी चलता हुआ वहां पर 40 प्लस ओल्डी गोल्डी क्रिकेट को जीता है उन्होंने. यस एंजॉय. आणि 40 प्लस क्रिकेट साठी खास बक्षीस आलेले महेश भोईर, संभाजी भोईर, मणिलाल भोईर, रुपेश मडवी, कमलाकर मडवी आणि जयकांत भोईर यांच्याकडून एकविरा ट्रीप शिवमाता वाल संघासाठी. अख्तर शेख को गेंदबाजी दी गई है. सामना करेंगे जुल्फिकार. पायनियर 21 रन एक विकेट कमाने के बाद 21. अख्तर जुल्फिकार को ये निकल गए दूसरे मोहल्ले में वाइट. मानसिक दबाव बघायला मिळतोय, कारण जे लक्ष ठेवलेलं एक सोपं लक्ष आणि पाठला करताना पहिल्या षटकामध्ये एक दमदार सुरुवात, पॉवरफुल सुरुवात. 22 रन हो चुके हैं एक विकेट गवाने के बाद. इस मरतबा ड्राइव किया, बहुत खूबसूरत शॉट, लेकिन उससे बढ़कर फील्डिंग शेखर दलवी की, दो रन बचाते हुए अपनी टीम के लिए. बहुत लंबा फासला तय किया था शेखर ने. 24 पर पहुंचा स्कोर एक विकेट गवाने के बाद. स्ट्रेट लॉन्ग अप होता शेखर आणि जवळपास एक्स्ट्रा कव्हर आणि वाईड अप लॉन्ग अपच्या पर्यंत आलेला होता आणि संघासाठी 2 धावा वाचवतोय. अख्तर शेख लेफ्ट आर्म ओवर द विकेट जाते हुए पल्लू स्टॉप खेलने की कोशिश, गेंद विकेटों के ऊपर से चली गई विकेट कीपर के पास, कोई रन नहीं. अख्तर शेख इस मरतबा गेंद को लॉफ कर दिया है. 6 रन.
या पानी सूरते अच्छी नहीं होती है। 30 रन हुए और धीरे धीरे कप की तरफ बढ़ती हुई, अभी मुकाबला खत्म नहीं हुआ है लेकिन बहुत मजबूत स्थिति है। कहीं ऐसा तो नहीं है कि योगेश भुईर और अल्ताफ बाली की दोस्ती बहुत गहरी है? बाली कप को मैं रखता हूँ, खासदार कप को आप रखिए। ये देखिए नियाल काजी, आफिफ फटकरे, अल्ताफ बाली। तीस रन हो चुके हैं, अब सिर्फ 13 रन दूर है पायनियर। ये तौसीफ को दिखाया जा रहा है, तौसीफ शेख, फराज नासिककर, रिजवान फकी उर्फ ठाकुर। इस मरतबा इंप्रोवाइज तरीके से खेला है, गेंद जा रही डीप फाइव लेग पर, नहीं रोक पाए, गेंद 4 रनों के लिए बाहर। यहां से कप ली जाने की जल्दी कर ली है क्योंकि बाली कप हिंदुस्तान का सबसे बड़ा टेनिस टूर्नामेंट मराठा पंजाब ने जीता था। अख्तर शेख फिर से खेलने की कोशिश, और आउट वहां पे हो गए जुल्फिकार। अंपायर की उंगली आसमान में और जुल्फिकार को जाना होगा। बहुत खूबसूरत कैच, रिले कैच होता हुआ, ये देखिए किस तरह से खेले थे। यस, ये देखिए रिले कैच, बहुत बढ़िया कैच। 11 गेंदों में 30 रन बनाकर लौटे जुल्फिकार। 9 रन चाहिए पायनियर को खासदार कप को जीतने के लिए, और नए बैट्समैन ऋषि पटेल को भेजा है, रणनीति को चेंज किया है पायनियर ने। संकट मोचक पायनियर संघाचा ऋषि पटेल, फक्त 9 धावांची आवश्यकता आहे, सोपं समीकरण आहे चॅम्पियन होण्यासाठी, खासदार चषक 2017 चॅम्पियन होण्यासाठी सोपं समीकरण पायनियर संघासाठी। गेंदबाजी करे अख्तर शेख, कितनी गेंदे बची है? एक गेंद बची इस ओवर में। अख्तर शेख सामना करेंगे ऋषि पटेल। फुल टॉस गेंद, हवा में स्ट्रोक लेकिन सेफ, 4 रन। सुरू आहे, खास करून पायनियर स्पोर्ट्स संघाचे समर्थक हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत।
हाइक खेळण्यासाठी सज्ज होतोय आणि गोलंदाजी करण्यासाठी भावेश पवार। हा चेंडू मात्र खेळण्याचा प्रयत्न शेवटच्या क्षणी सोडून दिलाय कारण सोयर चेंडू आहे, दिशा चेंडू आहे, पंचांचा वाईट बॉलचा इशारा। आता मात्र जिंकण्यासाठी फक्त एका चौकाराची आवश्यकता आहे, चार धावांची आवश्यकता आहे, चॅम्पियन होण्यासाठी चार धावांची आवश्यकता आहे। भावेश फुलटा चेंडू आणि फाईन ग्लान्स केलेला चेंडू फाईन डेकडे जातोय, पहिली धाव अतिशय वेगात पूर्ण केली आहे, दुसरी धाव या ठिकाणी सहजगत्या पूर्ण होते। पायनियर और ट्रॉफी के बीच में सिर्फ दो रनों का फासला। दर्शकों को अंदर नहीं आना है प्लीज। यानी तो खेलेला चेंडू शॉर्ट कवर जातोय, स्कोर लेवल झालेला आहे, फक्त एका धावेची आवश्यकता आहे। ऐसा लगता है कि दोस्ती योगेश भीड़ और अल्ताफ बाली ने पूरी कर दी। योगेश भीड़ का टप अल्ताफ बाली के घर में और अल्ताफ बाली का टप योगेश भीड़ के घर में। स्कोर लेवल झालेला आहे, फक्त एका धावेची आवश्यकता आहे चॅम्पियन होण्यासाठी। यावर ड्राइव गेला आणि याच बरोबर पायनियर स्पोर्ट्स संघ चॅम्पियन। चॅम्पियन कॉन्ग्रॅच्युलेशन अहमद सकी। पायनियर के जितने एक्स क्रिकेटर है सभी ने मोबाइल